नमस्कार. स्वतंत्र भारताची दैदिप्यमान 75 वर्ष या आमच्या विशेष कार्यक्रमाच्या 5व्या भागात आपलं स्वागत आहे. तुम्हाला नारायण सोनावडेकर हे नाव माहीत आहे का? नारायण सोनावडेकर हे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे महाराष्ट्रीय शिल्पकार. त्यांचा जन्म सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी जवळच्या आकेरी गावचा आणि त्यांचं मूळ गावसुद्धा सिंधुदुर्गातलंच म्हणजे सोनवडे. सोनावडेकर यांनी जे स्कूल ऑफ आर्टमधून 1958ला शिल्पकलेतील पदवी विशेष प्रावीण्यासह मिळवली आणि त्यानंतर त्यांनी व्यावसायिक शिल्पकार म्हणून मुंबईत कामाला सुरुवात केली. याच सोनावडेकरांनी 1971 सालात स्वतंत्र भारताच्या शिल्पकला क्षेत्रात एक अजोड असा आविष्कार घडवला. कन्याकुमारीमधल्या समुद्रातल्या एका खडकावर त्यांनी स्वामी विवेकानंदांचा 10 फूट उंचीचा भव्य असा ब्रॉन्झचा पुतळा तयार केला. स्वामी विवेकानंद रॉक मेमोरियलमधल्या या अगदी जिवंत वाटणाऱ्या या पुतळ्यामुळे शिल्पकार म्हणून सोनावडेकर यांची कीर्ती जगभर पोहोचली. खरं तर स्वातंत्र्योत्तर काळातही महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर काही स्मारकं लक्षणीय ठरली. 1961मध्ये गेटवे ऑफ इंडियासमोर शिल्पकार सदाशिव साठे यांनी साकारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा, तसंच भगवंतराव गोरेगावकर यांनी साकारलेला पुण्यातल्या झाशीच्या राणीचा पुतळा किंवा रवींद्र मेस्त्री यांनी घडवलेला पन्हाळगडावरील बाजीप्रभू देशपांडे यांचा पुतळा अशी अनेक स्मारक शिल्प स्वतंत्र भारतात उभारली गेली. भारताच्या शिल्पकलेचं जगभर कौतुक झालं. स्वतंत्र भारतात आणखी कोणत्या महत्त्वाच्या घटना घडल्या 1967 ते 1971 या काळात, ते आता आपण पाहूया. स्वातंत्र्य चळवळीतल्या योगदानावर 20 वर्षे निर्विवाद बहुमत घेणाऱ्या काँग्रेसच्या घोडदौडीला पहिला लगाम घातला तो समाजवादी नेते राम मनोहर लोहिया यांनी. 1967च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला 520 जागांपैकी फक्त 283 जागांवर विजय मिळाला, तर विधानसभा निवडणुकांमध्ये 17 पैकी 8 राज्यात काँग्रेसचा पराभव झाला. 1967 साली अहमदाबाद जवळ जोधपूर टेकरा या प्रदेशात भारताच्या पहिल्या देशांतर्गत उपग्रहीय दूरसंचार केंद्राची उभारणी करण्यात आली. याच वर्षी या भूकेंद्राने अमेरिकेच्या ATS-2 या उपग्रहाशी संपर्क साधण्यात यश मिळवलं. भारतीय अणुऊर्जा विभागाच्या मदतीने 11 एप्रिल 1967ला हैदराबादमध्ये इलेक्ट्रॉनिक्स कॉर्पोरेशन ऑफ इंडिया या कंपनीची स्थापना करण्यात आली. ECILने पहिला डिजिटल कम्प्युटर, पहिला TV आणि पहिली अर्थ स्टेशन एंटिना तयार करून माहिती आणि तंत्रज्ञान क्षेत्रात आघाडी घेतली. झारखंडमधल्या जादूगुडामध्ये 4 ऑक्टोबर 1967ला युरेनियम कॉर्पोरेशन ऑफ इंडिया या संस्थेची स्थापना करण्यात आली. त्यामुळे भारताच्या जमिनीत दडलेल्या आणि अणुऊर्जेसाठी आवश्यक असलेल्या खनिज साठ्यांचा शोध घेणं शक्य झालं. देशातल्या त्यावेळेचा सर्वात मोठा पूल म्हणून ओळखला जाणारा बिहारमधल्या शोण नदीवरील पूल 1967 साली वाहतुकीसाठी खुला झाला. या पुलाची लांबी आहे 3348 मीटर. 1950च्या दशकाच्या अखेरीस आणि 1960च्या दशकात भारतातल्या अनेक नद्यांवरच्या मोठ्या पुलांचं बांधकाम पूर्ण होऊन ते वाहतुकीसाठी सज्ज झाले. 11 डिसेंबर 1967ला महाराष्ट्रातल्या कोयनानगरमध्ये पहाटे 4:21 भूकंप झाला. 7.5 रिश्टर स्केल तीव्रतेच्या या भूकंपात 200 लोकांचा मृत्यू झाला. 2,500 लोक जखमी झाले तर 5,000हून अधिक लोक बेघर झाले. इंदिरा गांधी यांनी पंतप्रधान पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर 1968मध्ये रिसर्च अँड ॲनालिसिस विंग म्हणजेच रॉ या गुप्तचर संस्थेची स्थापना करण्यात आली. परदेशातील गुप्त बातम्या काढून त्यांचं विश्लेषण करून भारताच्या परराष्ट्रविषयक धोरणांसाठी माहिती पुरवण्याचं काम रॉने सुरू केलं. भारताच्या कापड उद्योगातील समस्यावर मात करण्यासाठी 1968मध्ये राष्ट्रीय वस्त्रोद्योग महामंडळ म्हणजेच NTCची स्थापना करण्यात आली. या महामंडळाकडे सुरुवातीला 17 कापड गिरण्यांचं व्यवस्थापन सोपवण्यात आलं. 1995 पर्यंत 125 कापड गिरण्या महामंडळाच्या व्यवस्थापनाखाली आल्या. न्यूझीलंडच्या दौऱ्यावर गेलेल्या भारताच्या क्रिकेट संघाने 19 फेब्रुवारी 1968ला पहिल्यांदा परदेशात विजय नोंदवला. 15 ते 19 फेब्रुवारी दरम्यान खेळल्या गेलेल्या या टेस्ट क्रिकेट सामन्यात भारताने न्यूझीलंडचा 5 विकेट्सनी पराभव केला. इतकंच नाही तर मनसूर अली खान पतौदी यांच्या भारतीय क्रिकेट संघाने ही मालिका 3-1 अशी जिंकली. आध्यात्मिक साधकांना एकत्र येऊन मानवजातीच्या आत्मउन्नतीसाठी वास्तव्य करता यावं म्हणून फ्रेंच नागरिक असलेल्या मीरा रिचर्ड आणि अरविंद घोष यांच्या प्रेरणेतून
पॉंडिचेरीजवळ 28 फेब्रुवारी 1968ला ऑरोव्हिल या आगळ्यावेगळ्या जागतिक उपनगराची स्थापना करण्यात आली. या प्रकल्पाला भारत सरकारने 1966 साली मान्यता दिली होती. प्रस्थापित पाश्चात्य संगीत क्षेत्रात बंडखोरी करून 60च्या दशकात युरोप आणि अमेरिकेत वादळ निर्माण करणारा बीटल ग्रुप मनशांतीसाठी 1968 मध्ये भारतात दाखल झाला. ऋषिकेश मधल्या महर्षी महेश योगी यांच्या आश्रमातल्या 6 महिन्यांच्या वास्तव्यात या ग्रुपने 40हून अधिक गाणी लिहिली. हिंदी चित्रपटसृष्टीत अत्यंत गाजलेला पडोसन हा मेहमूद यांचा चित्रपट 1968 साली प्रसिद्ध झाला. संगीतकार R.D. बर्मन यांनी संगीतबद्ध केलेली या चित्रपटातील सर्वच गाणी प्रचंड गाजली. भारतातले वेगवेगळे माओवादी आणि नक्षलवादी गट एकत्र येऊन या गटांनी 22 एप्रिल 1969ला मार्क्सवादी लेनिनवादी भारतीय कम्युनिस्ट पक्ष स्थापन केला. मात्र 70च्या दशकाच्या सुरुवातीलाच इंदिरा गांधी यांनी कठोर कारवाया करीत नक्षलवाद जोपासणाऱ्या या पक्षांचं नेटवर्क मोडून काढलं. या कारवाईत या पक्षाचे अनेक नेते मारले गेले तर हजारोंना अटक झाली. देशातील व्यापारी बँकांना राष्ट्र विकासाच्या कार्यात कृतिशील करून घेण्यासाठी 19 जुलै 1969ला भारतातल्या 14 प्रमुख बँकांचं राष्ट्रीयकरण केलं गेलं. बँकांच्या कर्जाचा ओघ कृषी क्षेत्राकडे वळवण्यात आला. त्यामुळे हरित क्रांती यशस्वी झाली. भारताच्या स्पेस सायन्स अँड टेक्नॉलॉजी या संस्थेने 21 फेब्रुवारी 1969ला भारतात विकसित केलेल्या रोहिणी या संपूर्ण देशी बनावटीच्या रॉकेटची यशस्वीपणे चाचणी केली. या 2 स्टेज रॉकेटने 100 किलो वजनाचा पेलोड 320 किलोमीटर उंचीवर सोडण्यात यश मिळवलं. 15 ऑगस्ट 1969ला इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन अर्थात इस्रो या संस्थेची स्थापना झाली. अवकाश तंत्रज्ञानाचा उपयोग सर्वसामान्य लोकांच्या कल्याणासाठी व्हावा या उद्देशाने स्थापन करण्यात आलेल्या या संस्थेमुळे भारत उपग्रह प्रक्षेपणात स्वयंपूर्ण झाला. अणुऊर्जेचा वापर करून विद्युत निर्मिती शक्य व्हावी यासाठी 1969 मध्ये मुंबईजवळ तारापूरमध्ये ॲटॉमिक पॉवर स्टेशन कार्यान्वित करण्यात आलं. तारापूर 1 या अणुभट्टीचं काम 1 फेब्रुवारी 1969 मध्ये तर तारापूर 2 या अणुभट्टीचं काम 28 फेब्रुवारी 1969ला पूर्ण झालं. स्वतंत्र भारतातल्या लक्षावधी दुर्गम खेड्यांपर्यंत वीज पोहोचवता यावी यासाठी जुलै 1969 मध्ये संपूर्ण सरकारी मालकीच्या ग्रामीण विद्युतीकरण महामंडळाची स्थापना करण्यात आली. या महामंडळाने राज्य सरकारांच्या अखत्यारीतल्या वीज मंडळांना कर्ज उपलब्ध करून दिलं. तुम्हा आम्हा सर्वांना माहीत असलेल्या अमूल अर्थात आनंद मिल्क युनियन या सहकारी तत्वांवर उभारलेल्या प्रकल्पातून वर्गीस कुरियन यांनी दूध आणि दुधावर आधारित उत्पादनांच्या क्षेत्रात देशाच्या सहकारी चळवळीतील पहिली क्रांती 1970 मध्ये घडवून आणली. ऑपरेशन फ्लड या नावाने सुरू झालेला हा कार्यक्रम तब्बल 26 वर्ष 3 टप्प्यात राबवल्यावर भारत हा जगातील सर्वाधिक दूध उत्पादन करणारा देश ठरला. आर्थिक सत्तेचं केंद्रीकरण होऊ नये तसंच मक्तेदारी स्वरूपाच्या व्यापारावर निर्बंध यावेत म्हणून 9 जून 1970 पासून MRTP कायदा अंमलात आणला गेला. पण या कायद्याने मोठ्या उद्योग समूहांवर अनेक निर्बंध आल्यामुळे टंचाईची परिस्थिती निर्माण झाली. 1970 मध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या ध्येय धोरणांची निष्ठा ठेवणाऱ्या C2 या कामगार संघटनेची स्थापना झाली. या संघटनेने रेल्वे, टपाल खाते, बँका तसंच बीडी कामगार, बांधकाम मजूर, मोलकरणी अशा असंघटित क्षेत्रातील कामगारांच्या संघटना उभारल्या. 18 फेब्रुवारी 1970ला पुण्याजवळच्या आर्वी गावात उपग्रहाच्या सहाय्याने दूरसंचार सेवा उपलब्ध करून देण्यासाठी दूरसंचार भूकेंद्राची स्थापना झाली. या उपक्रमात 60% तांत्रिक भाग कोणत्याही परदेशी तंत्रज्ञानाशिवाय इस्रोचे प्रमुख विक्रम साराभाई यांनी भारतातल्याच शास्त्रज्ञांच्या मदतीने साध्य केला. कागदाच्या तुटवडा समस्येवर मात करण्यासाठी केंद्र सरकारच्या पुढाकाराने दिल्लीमध्ये हिंदुस्तान पेपर कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपनीची स्थापना करण्यात आली. केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण दक्षिण पूर्व आशियात वृत्तपत्रीय व अन्य कागदाचे उत्पादन करणारी ही प्रमुख कंपनी बनली. 1967 ते 1970 दरम्यानच्या काळात नक्षलवादी उठावाच्या हिंसक पडसादांचे प्रतिबिंब उमटवणारा सत्यजित राय यांचा प्रतिद्वंद्वी हा बंगाली चित्रपट 1970 मध्ये प्रदर्शित झाला. या चित्रपटातून सत्यजित राय यांनी पहिल्यांदाच प्रत्यक्ष राजकीय भाष्य केलं. 30 जानेवारी 1971ला जम्मू काश्मीर लिबरेशन फ्रंटच्या अतिरेक्यांनी इंडियन एअरलाइन्सच्या गंगा ह्या प्रवासी विमानाचं अपहरण करून ते लाहोरला नेलं. भारत सरकारने अतिरेक्यांच्या मागण्या अमान्य केल्यावर अतिरेक्यांनी हे विमान भस्मसात केलं. स्वतंत्र भारतातील विमान अपहरणाची ही पहिलीच घटना. 1 ते 10 मार्च 1971 दरम्यान झालेल्या 5व्या लोकसभा निवडणुकीत इंदिरा गांधींच्या काँग्रेस आर या पक्षाने
518 पैकी 352 जागा मिळवून निर्विवाद विजय मिळवला. इंदिरा गांधी यांचा गरिबी हटाव हा नारा या निवडणुकीत कमालीचा यशस्वी ठरला. 9 ऑगस्ट 1971ला भारत आणि सोव्हिएत रशिया यांच्यात ऐतिहासिक मैत्री करार झाला. आर्थिक, औद्योगिक, सांस्कृतिक आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात दोनही देशांमध्ये देवाणघेवाण वाढवण्याचा निर्धार या कराराद्वारे करण्यात आला. 3 डिसेंबर 1971ला भारत पाकिस्तानमधल्या दुसऱ्या युद्धाला तोंड फुटलं. फक्त 13 दिवस चाललेल्या या युद्धात पाकिस्तानने शरणागती पत्करली आणि बांगलादेश हे स्वतंत्र राष्ट्र अस्तित्वात आलं. 29 सप्टेंबर 1971ला ओडिशा राज्यात भीषण वादळ झालं. या वादळात 10,000 लोक मृत्युमुखी पडले. 8 लाख घरांचं नुकसान झालं आणि जवळपास 50,000 गुराढोरांचा मृत्यू झाला. श्रीहरिकोटा रेंज हा उपग्रह प्रक्षेपणासाठी आवश्यक असलेला सुसज्ज अवकाश तळ 9 ऑक्टोबर 1971ला कार्यान्वित करण्यात आला. याच दिवशी रोहिणी 125 या साऊंडिंग रॉकेटचं या अवकाश तळावरून उड्डाण झालं. 1980 साली या अवकाश तळावरून SLV-3 या उपग्रह वाहकाने यशस्वी उड्डाण करून रोहिणी उपग्रहाला पहिल्यांदा अंतरिक्षामध्ये सोडलं. आमचा हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला ते जरूर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि हो, गोवा आणि आसपासच्या ताज्या बातम्यांसाठी गोमंतक TV या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. धन्यवाद. नवीन माहितीसह उद्या पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत राहा गोमंतक TV.